जिभेवर ठेवताच अलगद विरघळून जाणारा मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार हा जो नाश्त्याचा प्रकार मी बनवलेला आहे ना, हे बनवण्यासाठी मी 1 कप पोहा आणि रव्याचा वापर केलेला आहे. पोहे आणि रव्यापासून आपण नेहमी काय बनवतो? पोहे नाहीतर मग उपमा. पण तेही बनवत असताना आपण भाज्यांचा वापर करत नाही. हे बनवण्यासाठी मी भरपूर भाज्यांचा सुद्धा वापर केलेला आहे आणि सोबतच आपण चटपटीत तिखट अशी चटणीसुद्धा बनवतो आहे. हा जो नाश्त्याचा प्रकार आहे ना, हा फक्त 15 ते 20 मिनिटामध्ये झटपट बनवून तयार होतो. मुलांच्या टिफिन बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. नक्की ट्राय करा, खूप मस्त लागतो. जसं मी तुम्हाला सांगितलं यासाठी आपल्याला 1 कप पोहा लागणार आहे. आपण पोहे बनवण्यासाठी जो मध्यम जाड पोहा वापरतो ना, तोच घ्यायचा आहे. पोहे आपल्याला एकदा चाळून घ्यायचे आहे आणि नंतर भरपूर पाणी घालून एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. छान यातलं मळकट पाणी निघेपर्यंत 1 ते 2 वेळा सुद्धा तुम्ही स्वच्छ धुवून घेऊ शकता. पोहे मी 2दा स्वच्छ धुवून घेतलेले होते. आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे आणि पोहा भिजत घालायचा आहे. पोहे बनवण्यासाठी आपण पोहा फक्त 1 ते 2 मिनिटासाठी भिजत घालत असतो. पण इथे आपल्याला त्यापेक्षा थोडं 1 ते 2 मिनिट जास्त भिजत घालायचा आहे. म्हणजे पोहा जो आहे ना, तो पाणी पिऊन फुलला गेला पाहिजे. चला आता इथे आपल्याला बाकी तयारी करायची आहे. तर मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहे. सिमला मिरची घेतलेली आहे, यातली अर्धीच मी वापरणार आहे. एक छोटा कांदा घेतलेला आहे, गाजर आहे, 2 हिरव्या मिरच्या आणि आलं लागणार आहे. तर बघा, इथे तुम्हाला सिमला मिरचीऐवजी दुसऱ्या कुठल्या भाजीचा वापर करायचा असेल, बरेच जणांना सिमला मिरचीची चव आवडत नाही, तर तुम्ही सिमला मिरची स्किप करून दुसरी कुठलीही तुमच्या आवडीची भाजी यामध्ये घालू शकता. बीन्स आवडत असेल, तर अगदी बारीक चिरून बीन्ससुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता ही सिमला मिरची मी जाडसर चिरून घेते आहे. कांदासुद्धा मी जाडसरच चिरलेला आहे, कारण हे सर्व मी चॉपरला चॉप करून घेणार आहे. त्यामुळे भाज्या ज्या आहे ना, अगदी बारीक चिरल्या जातात आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसतात. आलंसुद्धा मी चिरून घेते आहे आणि 2 हिरव्या मिरच्या. आता गाजरचा जो छोटा तुकडा मी सोलून ठेवलेला होता, तो सुद्धा चिरून घेते आहे. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत आहात, मी सर्व भाज्या अगदी थोड्या-थोड्या प्रमाणातच वापरते आहे. कुठलाही पदार्थ बनवायचा असेल, तेव्हा मसाल्यांचं आणि भाज्यांचं प्रमाण जर योग्य असेल ना, तरच भाजीला छान चव येते. खूप जास्त प्रमाणात भाज्या घातल्या किंवा मसाले घातले, तर पदार्थाची चव बिघडते. त्यामुळे आपल्याला इथे भाज्यासुद्धा योग्य प्रमाणातच घालायच्या आहे. बघा, मी चॉपरला या सर्व भाज्या चॉप करून घेतलेल्या आहे. बघा, किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे ना. यामुळे पदार्थ जो आहे ना, दिसायला मस्त रंगीबेरंगी दिसतो आणि टेक्स्चरसुद्धा खूप मस्त येतं. जोवर मी भाज्या चॉप करून घेतल्या, तोवर हा पोहा बघू शकता मस्त फुलल्या गेलेला आहे. भरपूर पाणी याने शोषून घेतलेलं आहे. आता यातलं सर्व पाणी पिळून घ्यायचं आहे. म्हणजे दाबून-दाबून पोहा छान पिळून घ्यायचा आहे आणि हा पोहा आपण आता मिक्सरला घालूया. तुम्ही कधी विचारही केला नसेल, 1 कप पोहा आणि रव्यापासून नाश्त्याचा एवढा चविष्ट पदार्थ तयार होऊ शकतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मुलांना सुद्धा खूप आवडेल. यानंतर इथे मी 1 कप बारीक रवा घातलेला आहे आणि अर्धा कप मध्यम आंबट असलेलं दही घातलेलं आहे. सोबतच अर्धा कप मी पाणी घालते आहे आणि हे मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आणि वाटत असताना गरज पडल्यास आपण पाणीसुद्धा घालणार आहोत. सुरुवातीला आपल्याला 1 ते 2 वेळा असं फिरवून छान याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मध्ये-मध्ये चमच्याने याला परतवून घ्यायचं आहे आणि परत यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. परत एकदा फिरवून घेऊया. आतापर्यंत जवळपास मी 1 कप यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि हे जे मिश्रण आहे ना, आपल्याला खूप दाटसर किंवा पातळ ठेवायचं नाही आहे, मध्यमच ठेवायचं आहे. आता हे मिश्रण वाटून तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते. खूप जर पातळ केलं ना, तर हा पदार्थ नीट बनणार नाही. त्यामुळे कन्सिस्टन्सी कशी हवी ते तुम्ही लक्ष देऊन बघा. बघा, जसं आपलं इडलीचं बॅटर असतं ना, तशीच कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, चिली फ्लेक्स घालायचे आहे आणि ज्या भाज्या आपण चॉपरला चॉप करून घेतलेल्या होत्या, त्या सर्व भाज्या यामध्ये घालायच्या आहे. तुम्हाला कोथिंबीर घालायची असेल तर घालू शकता, पण मी घातलेली नाही आहे. सर्व छान मिसळून घ्यायचं. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घालणार आहे. अगदी थोडं 1 ते 2 चमचे पाणी घातलेलं आहे, कारण मला हे खूप जास्त दाटसर वाटत होतं. तव्यावर घातल्यानंतर हे आपसुकच पसरायला हवं, एवढं पातळ आपल्याला हे बनवायचं आहे. चला, बॅटर तयार झालेलं आहे. फक्त 5 मिनिटासाठी झाकून ठेवूया, कारण यामध्ये आपण बारीक रव्याचा वापर केलेला आहे ना, तो फुलण्यासाठी आपल्याला 5 मिनिट द्यावे लागतील. चटणी बनवण्यासाठी मी इथे हिरवी मिरची, 2 लसूणच्या पाकळ्या, मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घातलेली आहे, पुदिना घालायचा. सोबतच इथे मी शेव घालते आहे. जी जाडी शेव मिळते ना, शेवभाजी बनवण्याची ती घालते आहे. सोबतच इथे किसलेलं सुकं खोबरं किंवा तुम्ही ओलं खोबरंही घालू शकता. चाट मसाला घालायचा, काळं मीठ घालायचं, थोडं पाणी घालायचं. आईस क्यूब्स असतील तर ते घाला. चटणीचा रंग हिरवा कंच राहतो. पण इथे मी गार पाणी घालूनच हे वाटून घेते आहे. बघा, चटणी इथे तयार झालेली आहे. तुमची आवडती दुसरी कुठलीही चटणी तुम्ही यासोबत बनवू शकता. छानच लागेल. आता हे मिश्रण 5 मिनिट सेट करून तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा घालायचा आहे.
बघा, मी तुम्हाला इथे प्रमाण दाखवते आहे. 1/4 टीस्पून घालायचा, त्यापेक्षा जास्त घालायचा नाही. नाहीतर पदार्थाला वेगळाच असा वास यायला लागतो आणि एकाच डायरेक्शननी जोराजोरात 1 मिनिटासाठी फेटून घ्यायचं आहे. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल, की इथे आपण इनो वापरू शकतो का? तुम्ही वापरू शकता. पण काय होणार आहे, इनोचा इफेक्ट लवकर निघून जातो. सोड्याचा इफेक्ट हा जवळपास 1 तासापर्यंत राहतो. त्यामुळे जेव्हापर्यंत हे मिश्रण संपत नाही, तेव्हापर्यंत आपले सर्व जे घावण म्हणा किंवा जाळीदार डोसे म्हणा, हे छान व्यवस्थित बनतील, जाळीदार बनतील. पण इनो घातल्यामुळे सुरुवातीचे छान बनतील, पण नंतरचे जे आहेत ना, ते व्यवस्थित बनणार नाही. म्हणून शक्य असेल तर सोड्याचा वापर करा. तवा कडकडीत गरम करायचा, थोडा तेल ब्रश करून घ्यायचा आणि मिश्रण पसरवून घ्यायचं. बघा, मी पळीने जेव्हा मिश्रण घातलं, तेव्हा हे आपसुकच पसरलं. मला चमच्याने जास्त पसरावं लागलं नाही. लगेच झाकून ठेवायचं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. वर जाळी पडायला लागलेली आहे. आता वरून आपल्याला तेल ब्रश करायचं आहे किंवा तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. लगेच आता याला पलटवून घ्यायचं आहे. बघा काय मस्त जाळी पडलेली आहे. आता मागील बाजूने थोडं तेल ब्रश करून घ्यायचं आणि शेवटचे 1 ते 2 मिनिट हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचं. म्हणजे याला रंग सुरेख येतो. मस्त तांबूस डाग पडेपर्यंत शिजवायचं. मागील बाजूने थोडे क्रिस्पी झाले आणि वरील बाजूनी मऊ लुसलुशीत राहिले ना, तर हे दिसायलाही छान दिसतात आणि खायला सुद्धा मस्त लागतात. आता जर का तुम्हाला हा पदार्थ मुलांच्या सकाळच्या टिफिन बॉक्ससाठी द्यायचा असेल ना, तर नक्की ट्राय करून बघा. कारण हा चविष्ट असण्याबरोबर भरपूर पौष्टिकसुद्धा आहे. बरं, सकाळी तुम्हाला एवढी प्रोसेस करणं कंटाळवाणी वाटत असेल, खूप कटकटीची वाटत असेल, तर तुम्ही अशा पद्धतीचं बॅटर रात्रीनीच बनवून फ्रिजमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता, खराब होणार नाही. सकाळी काय करायचं, फक्त तवा गरम करायचा, बॅटर तव्यावर पसरवून घ्यायचं. फक्त 5 ते 7 मिनिटामध्ये सुद्धा हा पदार्थ तुम्ही झटपट तयार करू शकता, जो चवीलाही मस्त लागतो. लहानच नाही, मोठ्यांना सुद्धा खूप आवडेल असा हा पदार्थ आहे. तुम्हाला ऑफिसच्या टिफिन बॉक्ससाठी द्यायचा असेल, तरीसुद्धा तुम्ही देऊ शकता. रोज-रोज भाजी खाऊन सुद्धा कंटाळा येतो ना, तर नक्की ट्राय करून बघा. बरं, सकाळच्या नाश्त्यासाठी जर आपल्याला डोसे, इडली बनवायचं म्हटलं, तर त्यासाठी आपल्याला 2 दिवस आधीपासून तयारी करावी लागते. कारण त्यामध्ये फर्मेंटेशन करावं लागतं ना. इथे आपल्याला फर्मेंटेशन न करता सुद्धा हा पदार्थ झटपट तयार करता येतो. आहे ना मग युनिक आणि चविष्ट पदार्थ. नक्की ट्राय करून बघा. बघा मी तुम्हाला याचं टेक्स्चर दाखवते आहे. किती मऊ लुसलुशीत झालेलं आहे आणि जे ब्राउन स्पॉट यावर आलेलं आहे ना, ते दिसायला खूप मस्त दिसते आहे. टेक्स्चर बघून तुम्हाला लक्षात आलंच असेल, हे किती मऊ लुसलुशीत झालेले आहे आणि जर तुम्हाला असे मऊ लुसलुशीत ठेवायची असेल ना, तर मस्त कॉटनच्या कपड्यामध्ये याला झाकून ठेवा. वाफेमुळे काय होतात, हे मऊ लुसलुशीत होऊन जातात बघा. किती छान दिसतात. जिभेवर अलगद विरघळून जातील. एवढे मस्त लागतात ना चवीला, की तुम्ही एक खाल्ल्यानंतर थांबणारच नाही. असं वाटेल, की अजून एक खावा, अजून एक खावा. खूप मस्त लागतात. मी जेव्हा घरी बनवले होते ना, तर काही मिनिटामध्ये सर्वांनीच हे फस्त केले. जो स्वयंपाक केलेला होता ना, तो तसा शिल्लक उरला आणि सर्वांनी हेच खाल्लं. खूप मस्त लागत होते चवीला. माझ्या मुलीला टिफिन बॉक्ससाठी तर हे मी नेहमीच देत असते. तिला खूप आवडते. त्यामुळे मी नेहमीच बनवत असते. एकतर मुलांना भरपूर भाज्या खाऊ घालायच्या असल्या ना, तर हा मला एक उत्तम मार्ग वाटतो. आणि यासोबत जी चटणी आपण बनवलेली आहे, ती सुद्धा खूप चविष्ट लागते या पदार्थाबरोबर. नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला आजची ही नाश्ता रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पुढेही बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आणि हो, तुम्हाला अजूनही काही नाश्ता रेसिपीज बघण्याची इच्छा असेल, तर मला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी अजूनही काही अशाच इनोव्हेटिव्ह, सिंपल आणि पौष्टिक अशा नाश्ता रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईल. लवकरच भेटूया. तोवर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी तुमचे मनःपूर्वक आभार. धन्यवाद.